नमस्कार. घरी कोणाला तरी खोकला, थोडा ताप, चव न लागणं, भूक न लागणं किंवा थोडी श्वास घेण्यात अडचण होत असेल तर पहिली गोष्ट काय कराल? सोपं उत्तर आहे सीतोपलादी चूर्ण सुरू करा. सीतोपलादी चूर्ण म्हणजे काय? हे एक प्राचीन आयुर्वेदिक फॉर्म्युलेशन आहे ज्यात खालील घटक असतात. सीता म्हणजे मिश्री, जी शरीराला थंडावा देते. वंशलोचन, जे फुफ्फुसांसाठी लाभदायक आहे. पिंपळी, जी सर्दी खोकल्यावर प्रभावी आहे. लवंग, वेलची, दालचिनी, जी रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांसाठी सुरक्षित आणि फायदेशीर आहे. रोज 1 ते 2 ग्राम चूर्ण घ्या. थोड्या मधात मिसळा. थोड्या प्रमाणात चाटून घ्या. मध नको असेल तर आपण हे गरम पाण्याबरोबर किंवा तुळस, आलं, मुळेठी याच्या काड्यासोबतही घेऊ शकता. घरात हे चूर्ण असायलाच हवं. जेव्हा सर्दी किंवा खोकला सुरू होईल तेव्हा लगेच सुरू करा आणि डॉक्टरचा सल्ला घेत राहा. तुमचं हे चूर्ण वापरण्याचा अनुभव काय आहे हे कमेंट मध्ये नक्की सांगा. धन्यवाद.